नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. चित्ताकुला माता अमृतानंद शाळेचो वार्षिक खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरो जालो. कारवार चित्ताकुलाच्या अमृता विद्यालयाचो वार्षिक 2022-23 या वर्षाचो एन्युअल स्पोर्ट्स मीट शनिवार 28 जानेवारी 2023 सांजेचे 4 घंट्यार उद्घाटन सुवाळो जालो. या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे म्हणून श्री सतीश सैलेमी हजर आशिल्ले. तसेच मानाचे सोयरे श्री परेश द्विवेदी ग्रासिक इंडस्ट्रीज बिणगाचे अधिकारी, तसेच माता अमृतानंद विद्यालयाचे प्रिन्सिपाल स्वामिनी अमलामृता प्राणा आशिल्ले. या कार्यक्रमास मुखेल सोयरे श्री सतीश सैलेमी कार्यक्रमा उद्देशून उलयले आणि इतर मान्यवरांनी सुद्धा आपापले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाक शुभेच्छा दिली. नंतर शालेय विद्यार्थ्यालो मनोरंजनाचो सांस्कृतिक कार्यक्रम जालो. Teaching the students where it can enhance their skill and academic importance. The other very important for the people who are in their adolescence is भाई ऑडियंस के लिए हमने निकलते भाई अच्छे कमांड
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केनरा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.